नाशिक जिल्ह्यात 3 दिवसांपासून कांदा खरेदी बंद आहे। शरद पवारांनी मध्यस्थी करूनही कांदा खरेदीवर तोडगा निघालेला नाही। आज व्यापारी आणि जिल्हाधिकाऱ्यांमध्ये बैठक होणार असून त्यात तोडगा निघण्याची शक्यता आहे। मात्र व्यापाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय। व्यापारी अधिकाऱ्यांमध्ये आज बैठक होणार आहे। पवारांच्या मध्यस्थीनंतरही तोडगा निघालेला नाही। आडमुठी भूमिका घेतलेली आहे कांदा खरेदीबाबत व्यापाऱ्यांनी आणि त्यामुळेच हा तोडगा निघू शकलेला नाही। त्या संदर्भात पाहूयात एक रिपोर्ट। आमची नाराजी आणि आता मार्केट बंद पडलं, आता आमचा कांदा साडी मध्ये सडायच्या मार्गावर आहे आणि मार्केट बंद पडलं। अस्मानी आणि सुलतानी संकटाने पिचलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवकळा संपायला तयार नाही। नाशिक जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांनी सलग तिसऱ्या दिवशीही कांदा खरेदी बंद ठेवली, त्यामुळे कांदा सडायला लागलाय आणि उत्पादकांचं शेकडो कोटींचं नुकसान होतंय। कांदा व्यापाऱ्यांनी आपली आडमुठी भूमिका कायम ठेवल्यामुळे कांदा खरेदी अजूनही सुरू झालेली नाही। विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नाशिक दौऱ्यात व्यापाऱ्यांची बैठक घेतली। यात पवारांनी व्यापाऱ्यांची कांदा खरेदी न करण्याची भूमिका योग्य नसल्याची भूमिका मांडली। व्यापार हा व्यवस्थित चालूच राहिला पाहिजे। इनफॅक्ट खरं म्हणजे आता व्यापारी बंधूंनी हा निर्णय घ्यायचा आहे, पण मार्केट बंद ठेवणं या गोष्टीचा फेर विचार करायची आवश्यकता असं मला वाटतं। मार्केट चालू ठेवा तुम्ही, मार्केटमध्ये ज्या अडचणी आहेत त्या आपण एकत्र बसून सोडू। मात्र पवारांच्या मध्यस्थीनंतरही व्यापाऱ्यांनी आपली आडमुठी भूमिका कायम ठेवली आहे। व्यापाऱ्यांनी पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांसोबत गुरुवारी होणाऱ्या बैठकीकडे बोट दाखवत कांदा खरेदीबाबत ठोस निर्णय जाहीर करणं टाळलं। पवार साहेबांनी आणि कलेक्टरनी आमच्याकडून आमच्या अडीअडचणी समजून घेतल्या। या अडीअडचणीवरती सोल्युशन काढण्याकरता उद्या सकाळी 10:30 कलेक्टर यांच्याकडे मीटिंग आहे। त्या मीटिंगमध्ये मार्केट चालू करण्याचा निर्णय घेतला जाईल। आमच्या समस्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या दोनच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि मार्केट चालू करण्याचा विचार केला जाईल। नाही असं म्हणता येईल आणि उद्या सकाळी 10:00 मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये निर्णय पॉझिटिव्ह घेण्याचा विचार दोन्ही शेतकऱ्याकडून किंवा व्यापाऱ्याकडून किंवा कलेक्टर अधिकाऱ्याकडून घेतला जाईल असं आशा आहे। विशेष म्हणजे लासलगावच्या विंचूर उपबाजार परिसरात कांद्याचे लिलाव सुरू करण्यात आले। जर विंचूरच्या व्यापाऱ्यांनी समजूतदारपणा दाखवला तर मग जिल्ह्यातल्या इतर व्यापाऱ्यांनी आडमुठी भूमिका का घेतली अशा संतप्त भावना कांदा उत्पादकांमध्ये आहेत। चेतन कोळस आणि योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, नाशिक।